आज कित्येक वर्षांनी गावी येणं झालं. आजोबा गेल्यानंतर पहिल्यांदाच. आजोबाला जाऊन आज 3 वर्ष झाले होते. त्यांच्या 14व्याच्या कार्यक्रमाला आलो होतो. तीच माझी वाड्याला शेवटची भेट होती. वाडा तसा अजूनही चांगला होता. जागोजागी लिपाई आणि पुताई केल्यामुळे वाड्यामध्ये कसल्याही प्रकारचा डंक नव्हता. पण वाड्यातून जेव्हा मी गावाकडे फेरफटका मारण्यासाठी गेलो तेव्हा लोक एका विचित्र नजरेने माझ्याकडे पाहत होते. लोकांना विचारपूस केल्यावर मला कसल्याही प्रकारचा प्रतिसाद लोकांकडून भेटला नाही. आमच्याच वाड्यामध्ये कामाला असलेला शिवा मला रस्त्यात भेटला. शिवाला मी विचारले, शिवा, मी सकाळपासून गावात फिरतोय, कुणीही माझ्याशी व्यवस्थित बोलत नाहीये, नेमकं काय झालंय सांगशील का? शिवा पण थोडासा घाबरला होता. पण गेली कित्येक वर्ष आमच्या वाड्यात त्याने काम केले होते, त्यामुळे माझ्याबद्दल त्याच्या मनामध्ये थोडा आदर होता. शिवा म्हणाला, मालक, तुम्ही विचारताय म्हणून सांगतो. आजोबा गेल्यापासून त्या वाड्याजवळ लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे भास झाले आहेत. लोकांचं असं म्हणणं आहे की आजोबा अजूनही त्या वाड्यात वास करतात. त्याचं ते बोलणं ऐकून मी मनातल्या मनात हसू लागलो की खरंच गावातले लोक अजूनही वेडे आहेत. कुठल्याही गोष्टीचा काहीही कांगावा करतात. पण माझ्या चेहऱ्यावरचे भाव पाहून शिवाला कळून चुकलं की मी त्याचं बोलणं मस्करीत घेतलं आहे. शिवा म्हणाला, साहेब, तुम्हाला वाटत असेल की आम्ही सर्व वेडे आहोत, पण आम्ही जे बोलतोय ते 100% खरं आहे. मी सुद्धा या गोष्टीचा अनुभव घेतला आहे. त्यावर मी खवचट स्वरात त्याला विचारलं, हो का? काय अनुभव आलाय शिवा साहेब तुम्हाला? त्यावर शिवा म्हणाला, जाऊ द्या, सोडा. जेव्हा तुम्हाला स्वतःला अनुभव येईल तेव्हाच तुम्हाला खरं वाटेल. माझ्या तोंडून ऐकून तुम्हाला काही खरं वाटणार नाही. कदाचित त्याच्या बोलण्यात तथ्य होतं. त्याचं बोलणं खरंच मी मस्करीत घेतलं होतं आणि मला अजिबात त्या गोष्टीचा गांभीर्य वाटत नव्हतं. तिथून फेरफटका मारून मी वाड्यात परत आलो. आज मी तिथे पूर्णपणे एकटा होतो, कारण मला सोडल्यानंतर आई बाबा परत गावी निघून गेले होते. पण मी हट्ट केला म्हणून ते मला तिथे राहू द्यायला तयार झाले होते. त्यांच्या मनात कशी प्रकारची भीती नव्हती, पण तरीही एकट्या मुलाला इथे कसं सोडावं असं त्यांना वाटत होतं. पण मी आधीपासून तसा जिद्दीच आहे. मला जे करायचं असतं ते मी करतोच, आईवडिलांचं न ऐकता. त्यामुळे मी त्या वाड्यात राहायचं ठरवलं. रात्रीचे साधारण 8:30 वाजले असतील. स्वयंपाक वगैरे आई करून गेली होती, त्यामुळे जेवणाची काही फिकीर नव्हती. मी जेवण वगैरे आटोपून पडवीत बसलो होतो. पडवीत एक छानसा झोपाळा होता. झोके घेत घेत मी एक भयकथांचं पुस्तक वाचत होतो. लहानपणापासूनच भयकथांची मला भयानक आवड. पुस्तक वाचत असताना कधी माझा डोळा लागला मला समजलंच नाही. काही वेळाने एक चाहूल मला जाणवली की माझ्या जवळून कोणीतरी आतल्या घरात गेला आहे. मला वाटलं चोर वगैरे तर आला नसेल ना, त्यामुळे मी थोडा डचकन उठलो आणि कोण आहे म्हणून आतमध्ये गेलो. पाहिलं तर आतमध्ये चिखलांनी उमटलेले पायाचे ठसे दिसत होते. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हलकासा पाऊस नुकताच पडून गेला होता, त्यामुळे बाहेर थोडा चिखल झालेला होता. मला वाटलं नक्कीच घरात कोणीतरी चोर शिरला आहे, त्यामुळे मी कांगावा करू लागलो. पण आजूबाजूला एकही घर नव्हतं, त्यामुळे कोणी येण्याचे काही शक्यता नव्हती. मी आतल्या घरात जाऊन पाहिलं आणि सगळीकडे शोधू लागलो, पण तिथे कोणीही नव्हतं. ते पावलं देवघराच्या जवळ असलेल्या एका ठिकाणी जाऊन थांबले होते. तिथून पुढे ते पावलं नाहीशी झाले होते. नेमकं आता हे पावले गेले कुठे हेच मला कळत नव्हते. मी पुन्हा घरामध्ये इकडे तिकडे शोधू लागलो, पण मला काहीही दिसत नव्हतं. काही वेळाने मला घंटी वाजल्याचा आवाज आला. मी देवघराच्या जवळ जाऊन पाहिलं, तिथे काहीही नव्हतं, पण देवाची घंटी तिथून खाली कोणीतरी काढून ठेवलेली होती. आता मी फार गोंधळून गेलो की नेमकं काय सुरू आहे. मला काहीही सुधरत नव्हते. आता मला शिवानी बोललेले शब्द आठवत होते की जेव्हा तुम्हाला स्वतःला अनुभव येईल तेव्हाच तुला समजेल. पण माझ्या मनात एक प्रश्न होता. शिवाचं बोलणं जरी खरं असलं, आजोबाचा आत्मा जरी या वाड्यामध्ये असला, तरी कुठला आत्मा देवघरामध्ये का जाईल? तेवढ्यात मला
देवघरातून मंत्रपठणाचा आवाज आला. आता तर मी जास्तच घाबरून गेलो. मी देवघरात डोकावून पाहिले तर कोणीही नव्हते. आता मला असे वाटू लागले की कदाचित शिवांचे बोलणे ऐकून माझ्याही मनात भास निर्माण होत आहेत आणि हे सर्व जे मला जाणवत आहे हे सर्व माझे भासच आहेत. असं म्हणून मी माझ्या रूममध्ये झोपायला निघून गेलो. सकाळी सूर्याची कोवळी किरणे डोळ्यावर पडताच मी जागा झालो आणि मी चहा घेण्यासाठी गावामध्ये फेरफटका मारायला परत निघालो. रस्त्यात मला पुन्हा शिवा भेटला. त्यावर मी शिवाला काल रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यावर शिवा बोलला, काल मी तुला जेव्हा सांगितलं होतं की त्या वाड्यामध्ये असे प्रकार आहेत तेव्हा तुला माझं बोलणं खोटं वाटलं होतं ना. त्यावर मी शिवाला म्हणालो, अरे पण कुठलं भूत देव घरामध्ये पूजा करेल का, तूच सांग ना. त्यावर शिवा म्हणाला, प्रत्येक आत्मा वाईटच असतो, असं नसतं ना. तुलाही माहीत आहे तुझ्या आजोबांची देवावर खूप जास्त श्रद्धा होती. कदाचित ते गेल्यानंतरही त्यांचं कर्तव्य पूर्णपणे पार पाडत आहेत. त्याचं ते बोलणं ऐकून माझ्या अंगावर काटच उभं राहिला आणि मी एक क्षण विचार केला की खरंच कोणाची देवावर इतकी श्रद्धा असू शकते का की मेल्यानंतरही त्याचा आत्मा देवाची पूजा अर्चना करेल. त्याचं ते बोलणं ऐकून मी तिथेच उभा राहिलो आणि विचारांच्या गोंधळात अगदी हरवून गेलो होतो. पण काहीही असो, त्या दिवशी आजोबाबद्दल माझ्या मनात असलेला आदर अजून वाढला होता. त्यांच्याबद्दल मला कसली भीती वगैरे तर वाटत नव्हती, पण नक्कीच आजोबांचा अभिमान मला त्या दिवशी वाटला होता.